So welcome everyone and good morning. You are in standard 7 and we have started your mathematics. आपला मॅथमॅटिक्स आपण सुरू केलेला आहे. इन दॅट जर आपण मॅथमॅटिक्स विचार केला, इन दॅट वी हॅव सीन द फर्स्ट चॅप्टर पाहिला, सेकंड पाहिला, थर्ड पाहिला अँड वी हॅव स्टार्टेड. नाव जर आपण विचार केला, वी हॅव स्टार्टेड युअर फोर्थ चॅप्टर. बरोबर की नाही? फोर्थ चॅप्टर सुरू केला आहे माझ्या मते आपला. लेट सी विच चॅप्टर वी हॅव सीन. ओके ओके, सी द इंडेक्स. इफ यू सी द इंडेक्स, फोन करा आधी मग जा. इफ यू सी द इंडेक्स, वी हॅव सीन ज्योमेट्रिकल कन्स्ट्रक्शन, देन वी हॅव सीन मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ इंटीजर्स. आपण नंतर एचसीएफ एलसीएम पाहिलं आणि मग आपण स्टार्ट केलेला आहे अँगल्स अँड पेअर्स ऑफ अँगल्स. सी जर आपण एक्झाम्पलला विचार केला, इफ यू सी द चार्ट, ऍक्च्युली इन पार्ट वन देर आर फोर, देर आर एट चॅप्टर्स. जर आपण एकदम एक्झाम्पलला विचार केला, फर्स्ट युनिट टेस्ट आपण बघितली सपोज, सो दिस इज फॉर फर्स्ट युनिट टेस्ट. ना आपण काय करूया, फोर्थ चॅप्टर कम्प्लीट करूया अँड विल स्टॉप हिअर. ठीक आहे, विल स्टॉप हिअर फर्स्ट समटाईम, देन आपण बाकीचे विषय सब्जेक्ट कम्प्लीट करून घेऊया. ओके, सो लेट्स स्टार्ट अँड लेट्स गो टू द नेक्स्ट चॅप्टर. काय तुमचे ओके पेज नंबर 424. ओके, काल काय पाहिलं आपण बघा, ऍडजसंट अँगल्स, कॉम्प्लिमेंटरी अँगल आपण काल पाहिले, कॉम्प्लिमेंटरी अँगल्स, राईट. Now, today we'll see the supplementary angles. आपण काय पाहूया, सप्लिमेंटरी अँगल्स. विल सी द सप्लिमेंटरी अँगल्स. पाहिजे आपलं 16, काल झालं आपलं. नाव लेट्स रिकॉल. तुम्हाला मी आधी सांगितलं की प्रत्येक गोष्ट, प्रत्येक नवीन चॅप्टर सुरू होण्याच्या आधी तुम्हाला लेट्स रिकॉल नावाचा एक पार्ट असतो. रिकॉल म्हणजे काय, तुम्हाला उजळणी करायची तुम्ही काय शिकलं. सो दिस इज द अँगल. हा जो अँगल आहे हा कोणता अँगल आहे, लास्ट इयर तुम्हाला झालं आहे. ओके, व्हॉट इज दिट्स मेजर अँगल ए टी बी. हा जो अँगल आहे ना ए टी बी, याचा मेजर किती आहे, 180. इट्स मेजर इज 180. हा कोणता अँगल आहे, स्ट्रेट अँगल आहे. तुम्ही इयत्ता 6वीला शिकला, स्टँडर्ड 6 मध्ये तुम्हाला अँगल्स टाईप झाले. इट इज अ स्ट्रेट अँगल ऑफ मेजर 180, राईट. इट इज ऑफ मेजर 180. नाउ व्हॉट आर द सप्लिमेंटरी अँगल. सप्लिमेंटरी अँगल्स आर दोज ज्यांची बेरीज 180 येते. सपोज अँगल मेजर अँगल, नाव मेजर अँगल ए बी डी, मेजर ऑफ अँगल ए बी डी. सपोज सपोज हा अँगल आहे 30, सपोज हा मला माहित नाही किती आहे, सपोज दिस अँगल इज 130. मी मोजला नाहीये, तुम्ही तुमच्याकडे जर पुस्तक असेल फिजिकली तर तुम्ही मोजू शकता. सपोज 130 अँड हा जो आहे ना कोणता, दिस वन. ओके, हा आहे तुमचा बी सी डी. बी सी डी ऑर डी बी सी इज व्हॉट, 50. हा किती आहे, 50 आहे. 50 then the addition, doganche addition kara, what will happen, what will come, doganche addition kara, you will get 180. You will get the addition of 180. Okay, doganche addition zala 180. Therefore if baga neat laksha dya, if the sum of the measures of two angle is 180 degree, then they are known as supplementary angles, right. Doganchi beriz kiti yete, 180. Yes, who has come, Sarthak, kon aale, Sarthak. Okay, and kon gele, हवले गेले. यस सार्थक, म्यूट युअर साऊंड. काय साऊंड म्यूट करायचं, म्यूट युअर साऊंड. हो ठीक आहे. म्हणजे बघा, द सम ऑफ द मेजर्स ऑफ टू अँगल इज 180, देन दे आर नोन एज सप्लिमेंटरी अँगल. काल आपण बघितलं 180 च्या 90 असेल तर सप्लिमेंटरी काय होणार, कॉम्प्लिमेंटरी होणार. यस्टरडे वी हॅव सीन, राईट. जस्ट अ मिनिट, नवलेला परत बोलूया आपण. नवले नवले, चलो. शिवानी पण नाही का आज? शिवानी शिवानी शिवानी. शिवानी तर नाही ऑनलाईन. एनिवेज चलो लेट सी. सो सप्लिमेंटरी अँगल्स आपण पाहिले, द मेजर इज 180. इफ द सम ऑफ द मेजर इज 180, देन दे आर नोन एज सप्लिमेंटरी अँगल्स. नाउ हियर observe the figure, observe the figure and we have to answer some questions. So PQR, PQR is what, 110. PQR is 110 degree. Then MNT, MNT is 70. MNT kete tumcha 70. Addition kara, what is the addition, tell me. Addition ka yenar acha 180. Your addition will be 180. Addition will be 180 degree. Therefore angle PQR and angle MNT are supplementary angles. Then account upon supplementary angles. Getting?
ओके चलो लेट्स लेट्स आपण डायरेक्टली चला सॉल्व आता. सी तुम्हाला आता मी काल जे मी सांगितलेलं मेथड आता इथे पण तुम्हाला एक मेथड फॉलो करायची बघा ही वर्ची मेथड. सी क्वेश्चन नंबर वन प्रॅक्टिस एट 17 क्वेश्चन नंबर वन राईट द मेजर्स ऑफ सप्लिमेंट्स ऑफ द अँगल्स मेथड ही फॉलो करायची आहे बघा इथून ही मेथड दिसतो तुम्हाला दिस मेथड यू हॅव टू फॉलो. ओके दिस मेथड यू हॅव टू फॉलो. नाउ क्वेश्चन नंबर 115 है ना सो लेट द सप्लिमेंटरी एंगल मेजर्स पी डिग्री. ओके पहिलं वाक्य सेम लिहायचं द सम ऑफ द मेजर्स ऑफ टू सप्लिमेंटरी एंगल 180 हे पण सेम लिहायचं ठीक आहे. नाउ आता इथे 135 आहे ना सो इन्स्टेड ऑफ 135 बघा इन्स्टेड ऑफ 135 कट करायचं आणि आपल्याला काय लिहायचं इथे 15 लिहायचं काय लिहायचं तिथे तुम्हाला लिहायचंय 15 राईट समजलं तुम्हाला काय लिहायचं इथे 15 गेटिंग समजतंय का ठीक आहे. मग जिथे जे तुमचं 135 आहे ना इन्स्टेड ऑफ 135 एक मिनिट इन्स्टेड ऑफ 135 इन्स्टेड ऑफ 135 इथे आपण 135 तुम्हाला डिलीट करायचंय इन्स्टेड ऑफ 135 सो इन्स्टेड ऑफ 135 तुम्हाला काय लिहायचंय 15 लिहायचं सो हियर विल बी द 15 हियर ऑल्सो 15 हियर ऑल्सो 15 सगळ्यांना दिसतंय ना रे व्यवस्थित क्लिअर दिसतंय ना सगळ्यांना गुड. सो व्हॉट विल द आन्सर आन्सर काय असणार सांगा मला. येस 180 मायनस 15 आन्सर सांगा मला टाईप करून पाठवा आन्सर फास्ट टाईप करून आन्सर पाठवा पी इज इक्वल टू काय ना सांगा आन्सर आन्सर टाईप करून पाठवा पी इज इक्वल टू येस येस तन्मय टेल मी द आन्सर तन्मय येस व्हॉट इज द आन्सर 165 राईट सो युअर आन्सर इज 160 Your answer is 165. बरोबर आहे सगळ्यांचे आन्सर बरोबर आहेत 165 degree ठीक आहे. परत इथे पण तुमचं कट होणार हियर इथे तुम्हाला इथं काय तुमचं 15 येणार अँड हियर हियर विल बी 165 ओके गेटिंग ठीक आहे. सगळ्यांना कळलं का आन्सर बरोबर सगळ्यांचे गुड सगळ्यांचे बरोबर आहे आता ठीक आहे. नाव यू नो तुम्हाला मेथड कळली सगळ्यांना आता डू यू गेट द मेथड येस सक्षम सक्षम यू गेट द मेथड सक्षम नाही काय याचं नाव सार्थक गेट द मेथड आकाश पटकन व्हॉट्सअप हॉटस्पॉट चालू कर आकाश लाईट आली पण परत